कणकवली येथील ओमसाई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिस या बाईक शोरूमला आज 1 वर्ष पूर्ण झालंय। वर्षपूर्तीनिमित्त आज शोरूम मध्ये गणेश पूजा आणि साई पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं। दीपदाथाय मासकलोपचारार्थे गंधपुष्पाणींच समर्पयामि। तुळस घ्यायची, तांब्यात पुरवायचं, आपल्या घरात जर पाणी शिंपडून घ्यायचं। यानंतर सर्वांनी केक कापून आनंदोत्सव साजरा केलाय। युनिव्हर्सिटी झाल्या की असंच काहीतरी योग कसं काढू बहिणा भरून टाक। फोटो तू तोंड कशा उघडतो? यावेळी वर्षपूर्तीनिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अनेक जण उपस्थित होते। यावेळी ओमसाई बाईकचे सर्वेसर्वा विशाल कामत यांनी कोकणशाहीशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या। तर पाहूयात ते काय म्हणालेत। नमस्कार, आपण आता आहोत ओमसाई ई बाईक शोरूम कणकवली येथे। दर्शक हो, आज ओमसाई ई बाईक शोरूमला 1 वर्ष पूर्ण झालंय। स्वतः विशाल कामतचे ओमसाई ई बाईक शोरूमचे मालक आपल्यासोबत आहेत। सर, काय भावना व्यक्त कराल आज प्रथम वर्धापन दिवशी? आज खरंच आनंद होतोय। मागच्या वर्षी 6 मार्चला आपण हे ओपन केलं, ओपनिंग झालं होतं आणि प्रचंड प्रतिसाद, म्हणजे ॲक्च्युली विशाल कामत ह्या नावासाठी जो लोकांनी मला खरंच प्रतिसाद जो चांगला दिला आहे, खूप आनंद होत आहे की मी ते बोलूही शकत नाही की किती आनंद आहे आपल्याला। सर, वर्षपूर्ती देखील झाली आहे, प्रथम वर्धापन दिन आहे आपला आणि पुढे गुढीपाडवा देखील येतोय। तर गुढीपाडवा आणि वर्षपूर्ती नेमकी काय शोरूमकडून ऑफर लावण्यात आली? एक मोठी ऑफर आपण काढली आहे आपल्याकडे, जे आता 6 तारीखपासून पुढे 1 महिन्यापर्यंत आपण ती ऑफर चालवतोय। जो कोण ग्राहक आपल्याकडे गाडी घेईल त्या गाडीवर प्रत्येकाला आपण एक कुपन देणार आहोत आणि त्याचा एक ड्रॉ काढणार आहोत आणि त्या कस्टमरमधून प्रथम विजेता जो असेल त्याला आपण एक इलेक्ट्रिक स्कूटर पहिलं बक्षीस आहे। त्याच्यानंतर सेकंड बक्षीस आहे स्मार्ट TV आहे, त्याच्यानंतर स्मार्ट मोबाईल्स आहेत, इयरबड्स आहेत, खूप काही बक्षीस आहेत आणि प्रत्येकाला ॲश्युअर्ड बक्षीस हे मिळणार म्हणजे मिळणार। सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे, ग्राहकांना नेमकं काय आवाहन द्याल? ग्राहकांनी आजपर्यंत आमचं आता 1 वर्षातलं जे रेकॉर्ड आहे की आम्ही सेल्सबरोबर सर्व्हिससाठी जेवढे झटतो त्यानुसार प्रत्येक ग्राहकाला आपण त्यांच्या गावात जाऊन सर्व्हिस देतो आहे। त्यामुळे कणकवलीमधून आज वेंगुर्ल्यासारख्या ठिकाणी आपल्या जवळजवळ 12 ते 15 रोमास गाडी फक्त एक गेलेल्या आहेत आणि तिथे जाऊन आपण त्यांना सर्व्हिस देतो आहे। त्याच्यामुळे तुम्ही बिंदास आपल्याकडे गाड्या घ्या, आम्ही तुम्हाला तुमच्या दारापर्यंत येऊन सर्व्हिस देऊ शकतो, असं माझं आव्हान आहे ग्राहकांना। तर वर्षपूर्तीनिमित्त शोरूमकडून एक ग्राहकांसाठी स्पेशल अशी ऑफर ठेवण्यात आली आहे, तेव्हा प्रत्येक ग्राहकानं या स्पेशल ऑफरचा लाभ घ्यावा असं आवाहन मी कोकणशाही चॅनलच्या वतीनं देखील करतोय। राजेश हैदरकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, कणकवली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।